श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 1605 16 9404 44 86 27। सिंधुदुर्गच्या आर्थिक इतिहासात नवा रेकॉर्ड झालाय। सिंधुदुर्गचा प्रारूप आराखडा तब्बल 400 कोटींवर पोहोचलाय। दरडोई उत्पन्नात सिंधुदुर्ग 5व्या क्रमांकावर न्यायचा असेल तर निधीचं नियोजन अपेक्षित आहे। सिंधुदुर्ग आर्थिक समृद्ध बनवण्यासाठी काटेकोर आणि शिस्तबद्ध पद्धतीनं निधी खर्च केला जाईल। डिसेंबर पर्यंत सगळा निधी खर्च करून शेवटच्या 3 महिन्यात राज्य सरकारकडून अधिक निधी मिळवण्याचं उद्दिष्ट आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे। राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय राणेसाहेब, माजी केंद्रीय मंत्री खासदार आदरणीय राणेसाहेब, माजी कॅबिनेट मंत्री सन्मान्य दीपक केसरकरजी, आमचे आमदार सन्मान्य निलेश राणेजी, आणि आमचे दुसरे आमदार निरंजन डावकरेजी, आम्ही सगळेजणच त्या जिल्हा नियोजन बैठकीसाठी उपस्थित होतो। आणि ह्या सगळ्याच जणांनी प्रशासनाला आणि एकंदरीत जिल्हा नियोजनाच्या बाबतीमध्ये काही महत्त्वाचं मार्गदर्शन केलेलं आहे। जिल्ह्यामध्ये खर्च होणारा निधी या प्रत्येक पैशावर जिल्ह्याच्या जनतेचा अधिकार आहे। या खर्च केलेल्या पैशा बाबतीमध्ये जिल्ह्याच्या जनतेला आम्हाला हिशोब द्यायला लागतो। आपण जेव्हा जिल्ह्याच्या प्रारूप आराखडा हा 400 कोटीवर जेव्हा आम्ही घेऊन गेलो असं म्हणतो, आणि पालकमंत्री म्हणून ही आता माझी जबाबदारी राहील की ह्या आराखड्याच्या अनुसार जास्तीत जास्त निधी आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी राज्य सरकारकडून मी उपलब्ध करून देईन। या संदर्भात 6 फेब्रुवारीला आदरणीय अर्थमंत्री अजितदादा पवारांबरोबर आमची राज्याची नियोजनाची बैठक आहे। पण मूळ मुद्दा आमचा एवढा आहे, जो बैठकीच्या निमित्ताने आपण सगळेजणांनी अनुभवही घेतला असेल, की जिल्ह्यामध्ये आर्थिक शिस्त लावण्याला आमचा प्राधान्य असेल। किती निधी आणली ह्यापेक्षा ती निधी कशी खर्च होते आहे, कुठे खर्च होते आहे। राणेसाहेबांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला, आपल्या जिल्ह्याला दरडोई उत्पन्नाच्या यादीमध्ये आपल्याला पहिल्या 5 क्रमांकामध्ये घेऊन जायचं असेल, किंवा जिल्ह्याच्या प्रत्येक घटकाला त्यांचा राहणीमान उंचवायचा असेल, तर त्या पद्धतीचं नियोजन अपेक्षित आहे। शेवटच्या 2 महिन्यामध्ये निधी खर्च करणं हे अपेक्षित नाही, ह्याला आर्थिक शिस्त म्हणत नाही। आणि मी माझ्या कारकिर्दीमध्ये या गोष्टी मुळीच व्हायला देणार नाही। ह्या 31 मार्च हा जो आर्थिक वर्ष आहे, हा ह्या सगळ्या अनुभवाचा शेवटचा वर्ष असेल। यापुढे एप्रिलपासून जेव्हा आम्ही नियोजन करू, तेव्हापासून जिल्ह्याला आर्थिक समृद्ध बनवण्यासाठी आपल्या जिल्ह्याला अन्य जिल्ह्याच्या तुलनेमध्ये प्रगतशील जिल्हा बनवण्यासाठी काटेकोर पद्धतीने, शिस्तबद्ध पद्धतीने खर्च केला जाईल, नियोजन केलं जाईल, वेळेत केलं जाईल। माझा प्रयत्न असेल, माझा उद्दिष्ट असेल की डिसेंबरपर्यंत हे सगळे पैसे खर्च करून शेवटच्या 3 महिन्यामध्ये परत एकदा राज्य सरकारकडून
बजेटच्या अगोदर जादा पैसा मिळवणं हा माझा पुढच्या वर्षापासून आमचा उद्दिष्ट असेल आणि त्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल असेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.